Pigeontail jackal in flight. Pigeontail jackal in flight. मागे गेला. उतरला. वेट. सर कितना गाड़ी है? सामने जाएंगे हम लोग, आगे सामने आरो जाएंगे. ते पॉइंट आहे ना समोर. रोज सांगून पण कळतच नाही. पानं नसले ते हे समोर वॉच टॉवरच्या राईट साईडला कोण आलं होतं? काय नाहीये. फॅन्टास्टिक. ओके डन. एक मिनिट. ओके डन. हॅलो. हॅलो. बस्टर्ड मिला उनको. हाँ. ओह माय गॉड. कहाँ पे? चलिए बस्टर्ड.